निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र प्रकाशन विभाग यांनी करोना काळात एक अभिवाचनाचा उपक्रम तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे आणि अभिवाचकांच्या सहकार्यामुळे आज आपण इथपर्यंत मजल मारू शकलो. तर त्याची कोऑर्डिनेटर या नात्याने मी मंजुषा लिमये आपल्या पुढे 100वा एपिसोड सादर करत आहे. सेवा समर्पण या माननीय एकनाथजी रानडे यांच्या व्याख्यानांवर आधारित पुस्तकावर हा त्याच्यातला उतारा आहे. त्याचं संपादन माननीय निवेदिता भिडे यांनी केलेलं आहे. सादर करत आहे सेवा समर्पण या पुस्तकातील उतारा. स्वतःची काळजी घ्या पण गरजा किमान ठेवा. जीवनातील ही कठोर वस्तुस्थिती लक्षात घेता जीवनाचे हे कटुसत्य ध्यानात घेता प्रत्येकाने सावध राहिले पाहिजे. कारण त्याला लेखाजोखा द्यायचा आहे. कोणीतरी तुम्हाला पाठवलं म्हणून तुम्ही इथे आलात. तुम्ही कुठून तरी येता आणि कुठेतरी जाता. हे शरीर आपलंय. आपण ते घेऊन आलो आहोत. आपण वेळ घेऊन आलो आहोत. या वेळात तुमच्यापाशी जे आहे त्यातून तुम्ही काय साध्य केलं त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. या मर्यादित वेळेचा आणि शक्तीचा आपल्याला समंजसपणे उपयोग करावा लागेल. त्याचा सर्वोत्तम उपयोग करण्यासाठी शक्तीचे कसे आयोजन करावे, वेळ कसा वाचवावा आणि कसा मिळवावा यासाठी झटून प्रयत्न करायला हवे. दिलेल्या वेळ आणि शक्तीच्या साहाय्याने आपल्याला सर्वोत्तम कामगिरी करायची आहे. शक्तीची बचत करून तुम्हाला वाढीव शक्ती मिळेल आणि वेळेची बचत करून कार्य करण्यासाठी जादा वेळ उपलब्ध होईल. साहजिकच कामगिरी अधिक उठावदार होणार आहे. जशी यंत्राला साफसफाईची आणि तेल पाण्याची गरज असते तशीच शरीरालाही देखभालीची आवश्यकता असते. त्याला अन्न, विश्रांती, कपडे इत्यादी लागते. स्वतःची काळजी घेण्यासाठीही शरीराला काम करावं लागतं. ज्या परमेश्वरांनी या शरीरासह तुम्हाला इथे पाठवलंय तो त्याची काळजी घेत नाही. तुम्हाला वेळ आणि शरीर हे देऊन त्यांनी पाठवले पण त्याची काळजी घेत तुम्हालाच कामगिरी करावी लागते. जेव्हा स्वतःची काळजी घेणं ही पहिली पायरी आहे. जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही, आपले शरीर आणि मन कार्यक्षम ठेवले नाही तर तुम्हाला काहीच करता येणार नाही. जर तुम्ही नीट राहिलात तरच तुम्ही इतरांसाठी काहीतरी करू शकाल किंवा काही करून दाखवू शकाल. याबाबत जर तुम्ही सतर्क राहिला नाहीत तर पुढील आयुष्यात हे शरीर तुमच्याकडून अधिक वेळेची आणि शक्तीची मागणी करेल. योग्य काळजी घेणं म्हणजे काय हे आपल्याला माहीत असले पाहिजे. कारण हे शरीर इच्छांची निर्मिती करत असतं. या इच्छा विविध रंगी असतात. त्याला वाटतं त्या इच्छा पूर्ण करणं हा माझी काळजी घेण्याचाच एक भाग आहे. माणसालाही मग तसंच वाटू लागतं. आपल्याला किती अन्न लागतं म्हणजे किती अन्नाची गरज असते हे शोधून काढा. आपण जे अन्न खातो ते आपल्या गरजेपेक्षा निराळं असतं. तुमची गरज अगदी थोडी असते. असे म्हणतात आपण आपल्या गरजेपेक्षा चौपट खातो. आपलं शरीर कार्यक्षम ठेवण्यासाठी खूप जास्त खाण्याची आवश्यकता नसतेच. ऊन आणि थंडी
यापासून बचाव करण्यासाठी खूप जास्त काही लागत नाही. परंतु कपड्यांचा विचार करताना तुम्हाला वाटतं चपलांचे 20 जोड तरी लागतील. माझ्याकडे 10 शर्ट असलेच पाहिजे. एक सकाळी, एक संध्याकाळी, एक जेवणासाठी, एक रात्रीसाठी, एक मेजवानीसाठी. तेव्हा हे आपल्या निर्वाहासाठी आहे असं समजून तुम्हीच आपल्या गरजा वाढवता. ही सर्वसाधारण समजूत आहे किंवा सामान्यांचा कल आहे. कमीत कमी गरजा ठेवून त्यावर अंकुश ठेवा. मला जास्तीचे नको, कारण तसे झाल्यास माझा जास्तीचा वेळ आणि शक्ती ते मिळवण्यात खर्च होईल आणि मला माझी कामगिरी करायसाठी असलेला वेळ आणि शक्तीतून तो कमी होईल. मी स्वतःसाठी जो वेळ वापरतो तो कामगिरीसाठी नसेल, तो निर्वाहासाठी जाईल. तुम्ही जिवंत राहिलात, जगलात, तुम्ही मरण पावला नाही, ही काही कामगिरी नव्हे. तुम्ही जाऊन असे म्हणणार आहात का, पहा मी मला 60-70 वर्ष जिवंत ठेवलं, असा युक्तिवाद असूच शकत नाही. तुम्हाला तसे म्हणता येणार नाही. तुम्ही स्वतःला व्यवस्थित ठेवता ही काही कामगिरी नाही. तुम्ही केवळ तुमच्या मूलभूत गरजा भागवल्या पाहिजेत, म्हणजे त्यावर कमीत कमी वेळ आणि शक्ती खर्च होईल आणि जास्तीत जास्त वेळ आणि शक्ती प्रत्यक्ष कामगिरी करून दाखवण्यासाठी वाचवता येईल. तसे आपले वेळापत्रक असले पाहिजे, तशी जीवन पद्धती असली पाहिजे. जर तुम्ही आपल्या गरजा वाढवत नेल्या आणि त्या पूर्ण करण्याच्या मागे लागलात तर तुमचे आयुष्य हे स्वतःची देखभाल करणाऱ्या कहाणी व्यतिरिक्त काहीच नसेल. आपण स्वतःची कशी काळजी घेतली त्याची ती शोकांतिका असेल. सुरुवातीची 21 वर्ष काढून टाका. 60 नंतर मी जगलो तर कुणाच ठाऊक कशा स्थितीत जगावे लागेल, म्हणजे तोही एक भारच. अर्थात मला 40 वर्ष मिळतात. त्या 40 वर्षाच्या कालावधीत माझ्या मूलभूत गरजांसाठी मला वेळ आणि शक्ती खर्च करायची. जेव्हा जेव्हा कोणती अप्रस्तुत गोष्ट माझ्या समोर येईल तेव्हा ती प्रत्येक गोष्ट मुळातून नाकारण्याचं धैर्य माझ्यात असायला हवं. आपण या पृथ्वीतलावर आलो तेव्हा या शरीर आणि मनाची देखभाल करण्यातून आपल्याला सूट मिळालेली नाही. हे जीवनातील वास्तव आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, कारण ती आपली साधनं आहेत. शरीर आणि मन स्वस्थ असतील तरच आपण काम करू शकू, परंतु त्याचा कोणीही बाऊ करू नये. हृदय रक्ताचे अभिसारण करतं. शरीरातील प्रत्येक रंध्राला, प्रत्येक स्नायूला, प्रत्येक पेशीला, प्रत्येक तंतूला रक्त पोहोचेल हे बघणं हे हृदयाचं काम आहे. रक्ताभिसरण हे हृदयाचं कार्य आहे. त्याच वेळी हृदयाला सुद्धा रक्ताची गरज असते. हृदय त्याच्या कार्यानुसार शरीरभर रक्ताचा संचार करतं, पण हृदयाची रक्ताची गरजही भागेल असंही ते पाहतं. हृदयाला रक्ताची आवश्यकता असते. रक्ताशिवाय ते कसं काम करणार? त्याचप्रमाणे जेव्हा मानवाला इतरांसाठी काहीतरी करण्याकरता या जगात पाठवलं जातं तेव्हा या जगात काम करण्यासाठी लागणारी शरीर आणि मन या साधनांची काळजी घेण्यासाठी काहीतरी करावं लागेल हेही त्याला बघावं लागतं. जीवन काय आहे? आपल्याला त्यातून काय लाभ होतो? त्याचा कोणता भाग वाया जाण्याची शक्यता आहे? त्रुटी कोठे आहे? आपल्या वेळेचा आणि शक्तीचा त्यामुळे किती अपव्यय होतो याचे आपल्याला वस्तुनिष्ठपणे विश्लेषण करता आले पाहिजे. दिवसभर नुसते आढ्याकडे बघत म्हणजे कोणतीही विशिष्ट समस्या, विशिष्ट काम, विशिष्ट कल्पना याचा विचार न करता आपण किती वेळ दवडतो ते बघा. बस मधून जाताना किंवा ट्रेन मधून येताना आपले मन रिकामे असते. ते तसं का असतं? निरुपयोगी गोष्टींवर किती शक्ती खर्च होते. ही गळती आहे, ती आपण रोखणार का? जर ही गळती तुम्ही रोखली किंवा थांबवली तर तेवढ्या वेळेचा आणि शक्तीचा तुम्हालाच लाभ होईल. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30.
संपर्क क्रमांक 9881061686.